again. It's a rich thing. ऋण झुणते गुणगुणते कधी दोहात पार. जय शिवराय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या जी के करेक्शन इन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आपला आजचा व्हिडिओ म्हणजेच कॅप्शन व्हिडिओ एडिटिंगवरती बनवलेलं आहे मोटिवेशन स्पेशल. आणि व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी दोघं आजचा व्हिडिओ बनवू शकता. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचे आणि व्हिडिओ खाली एक छान असे कमेंट्स पण करायचे. ठीक आहे मित्रांनो. आणि आजच्या व्हिडिओत मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीट मार्क, शेक इफेक्ट्स, ऑल मटेरियल, PNG वगैरे, तर हे सर्व मटेरियल लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाणार. तर वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन खाली दिलेली असते. तर त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जायचे आणि तिथून आधी बीट मार्क, शेक इफेक्ट्स लिंक तुम्ही तुमच्या Alight मोशन ॲप्लिकेशनमध्ये इनपुट करून घ्यायचे. नंतर ऑल मटेरियलच्या लिंकने झिप फाईलला डाउनलोड करून झिप फाईलला पण लगेच एक्सट्रॅक्ट करून घ्यायचे. तर एवढं सर्व तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करण्याआधी करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल किंवा मटेरियल डाउनलोड करण्याबाबत तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन खाली भेटून जाणार. ठीक आहे. तर मित्रांनो, आता चला तर थोडा यूज न करता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता अशा प्रकारे आपलं जे काही Alight मोशन ॲप्लिकेशन याला ओपन करून घ्यायचे. नंतर प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता तुम्ही जे काही दोन लिंक इनपुट केले असतील आपल्या वेबसाईटवरून बीटमार्क आणि शेक इफेक्टचे, तर त्यांचे हे दोन प्रोजेक्ट बदललेले असतील. आता यांपैकी जो काय आपला पहिला बीटमार्क प्रोजेक्ट असेल तर याला अशा प्रकारे ओपन करायचे. आणि जर तुम्हाला लिंक इनपुट करता येत नसतील बीटमार्क आणि शेक इफेक्टचे तर त्यांच्यावरती फुल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्यायचे. तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन खाली भेटून जाणार. ठीक आहे. तर आता इथून शेवटीपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघायचे. ठीक आहे मित्रांनो. आता अशा प्रकारे आता आपला बीटमार्क प्रोजेक्टला ओपन केल्यावर खाली जे काही प्लसचं बटन दिलेलं आहे सिम्पली याच्यावरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता या बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून आता तुमचे फोटो ज्याही फोल्डरमध्ये असतील तर त्या फोल्डरला अशा प्रकारे आधी सिलेक्ट करून घ्यायचे आणि इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे. आणि व्हिडिओ मुलं दोघांसाठी म्हणून दोघं व्हिडिओ बनवू शकता. ठीक आहे मित्रांनो. तर आता अशा प्रकारे तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो घ्यायचा आहे. नंतर अशा प्रकारे व्हिडिओचा शेवटी यायचे. शेवटी आल्यानंतर हे जे काय आयकन आहे ते तर या आयकनवरती क्लिक करून या फोटोला अशा प्रकारे शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. नंतर पुन्हा अजून इथं जो काय आता मी तुम्हाला बीटमार्क लावून दिलेलं आहे 7.1 सेकंदावरती, तर इथं यायचे. नंतर अजून या फोटोवरती क्लिक करायचे. नंतर हे जे काही मध्यभागी कट करण्याचं आयकन आहे तर याच्यावरती क्लिक करून फोटोला मध्यभागी कट करून घ्यायचे. नंतर पुन्हा अजून आपल्या व्हिडिओचा सुरुवातीला यायचे. प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. आणि मित्रांनो, इथं मी तुम्हाला अशा प्रकारे प्रामाणिकपणा हीच आपली खरी ओळख अशा पद्धतीने एक टेक्स्ट PNG बनवून दिलेले. तर ही PNG घेऊन घ्यायचे. नंतर अशा प्रकारे शेवटी यायचे व्हिडिओच्या. नंतर या PNGला पण शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. नंतर पुन्हा अजून 7.1 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे. जे काही मध्यभागी कट करण्याचं आयकन आहे सिम्पली याच्यावरती क्लिक करून या म्हणजे या PNGला इथून मध्यभागी कट करून घ्यायचे. नंतर मित्रांनो थोडंसं इथं पुढे यायचे. अशा प्रकारे 7.5 सेकंदावरती किंवा 7.6 सेकंदावरती यायचे. नंतर या जे काही PNGच्या डाव्या साईडला कट करण्याचं आयकन आहे सिम्पली याच्यावरती क्लिक करून या PNGचा थोडासा डाव्या साईडला जो काही भाग असेल तर याला कट करून द्यायचा. अशा प्रकारे बघू शकता. ठीक आहे. त्यानंतर प्रॉपरली आपले PNG बरोबर दिसेल इफेक्ट लावल्यानंतर. ठीक आहे. नंतर पुन्हा अजून इथं जो काय आता आपला 7.1 सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथं जायचे. प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथून शॅडोचे PNG घेऊन घ्यायचे. मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये यायचे. 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करायचे आणि या PNGला अशा प्रकारे इथून झूम करून घ्यायचे. जास्तने आपल्याला दाखवायचे शॅडो, फक्त थोडीशी शॅडो दाखवायची म्हणून PNGला झूम करून घ्यायचे इथून अशा प्रकारे. ठीक आहे. नंतर PNGला झूम केल्यानंतर हे बॅकग्राऊंडच्या ॲरोवरती क्लिक करायचे. व्हिडिओचा शेवटी यायचे आणि या PNGला अशा प्रकारे शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. नंतर या शॅडोच्या PNGच्या उजव्या साईडला जी काही खाली मोकळी जागा आहे तर याच्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि ही जी काही आपण टेक्स्ट PNG लावलेली आहे तर याच्या खाली या PNGला ओढून घ्यायचे. ठीक आहे.
तर बघू शकता इथे आपल्या बरोबर आता ही PNG पण लागून गेलेली आहे. त्यानंतर अजून आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे प्लसच्या बटनवर क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि तुम्ही बॉर्डर PNG घेऊन घ्यायचे. नंतर ही बॉर्डर PNGला पण शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व मटेरियल आणि फोटो वगैरे बरोबर इथं लावून घ्यायचे. ठीक आहे. त्यानंतर आता आपलं मटेरियल वगैरे लावल्यानंतर आता आपल्याला या फोटोंना इकडे पेस्ट करायचे. त्यासाठी अशा पद्धतीने आता बॅक यायचे. नंतर आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे. नंतर इथं बघू शकता इथे मी तुम्हाला 2 फोटो लावून दिलेले. तर आधी आपला जो काही हा पहिला फोटो आहे सिंपल याच्यावरती क्लिक करून इफेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे. 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि इथून कॉपी पेस्ट करून घ्यायचे पहिला फोटोवरचे. नंतर पुन्हा बॅक येऊन आपण जो काही बनवतो त्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि इथं जो काही आपला पहिला फोटो असेल सिंपल याच्यावरती क्लिक करायचे. इफेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे. 3 डॉटवरती क्लिक करायचे. इथून अशा प्रकारे पेस्ट करून द्यायचे. नंतर इथे जी काही आपण टेक्स्ट पेंज लावलेली तर टेक्स्ट बेंजला पण हा वाला इकडे पेस्ट करून द्यायचे. तर अशा प्रकारे तुम्ही जे काही दोघं सुरुवातीचे फोटो असतील टेक्स्ट पेंज आणि आपला फोटो तर हे दोघं फोटोंना हा वाला इकडे पेस्ट करून द्यायचे. ठीक आहे. त्यानंतर अजून अशा प्रकारे बॅक यायचे. नंतर आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि आता जो काही आपला 2 नंबरचा फोटो असेल तर सिंपली याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचे. नंतर पुन्हा अजून बॅक येऊन आपल्या बेटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे 7.1 सेकंदावरती. आता याच्या पुढचा जो काही आपला फोटो असेल सिंपली याच्यावरती क्लिक करायचे. इफेक्टच्या ऑप्शनमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचे फोटोला. ठीक आहे. त्यानंतर या फोटोला इकडे पेस्ट केल्यानंतर आता आपला व्हिडिओ बनून झालेला आहे बघू शकता मित्रांनो. त्यानंतर व्हिडिओ बनून झाल्यानंतर व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती जे काही शेअरचं आयकन दिलेले सिंपली याच्यावरती क्लिक करायचे. व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला जो काही ॲरो दिलेला असतो याच्यावरती क्लिक करून द्यायचे. नंतर तुम्हाला इथून क्वालिटी वगैरे सिलेक्ट करून घ्यायचे तुमच्या इच्छेप्रमाणे. नंतर तुम्हाला खाली एक मोठे एक्सपोर्ट नाव दिसत असेल तर या मोठ्या एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून व्हिडिओला सेव्ह करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा जो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही सर्वांनी लाईक करून टाकायचे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा काही समजलं नसेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा किंवा खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि असंच नवीन एडिटिंग शिकत राहा.